हे गाईज सबस्क्राईब करा सियोनिक चॅनलला आणि ही घंटा नक्की प्रेस करा म्हणजे तुम्ही बघाल आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कशा आहात? सर्व मजेत आहात का? मित्रांनो, काळामध्ये काळजी घ्या. तर आज रविवार आहे, मस्त वगैरे सुट्टीचा दिवस. मला आज लवकर उठलो, पोहे वगैरे खाल्ले आणि आता म्हटलं की आज नक्की प्लॅन काय करायचा. आणि प्लॅन असा ठरला की आता मला शेतामध्ये जायचं आहे. शेतामध्ये 2-3 गोष्टी आहेत ज्या आपल्या शेताला पाणी घालायचं, औषध मारायचं आहे. त्या 2-3 गोष्टी आहेत, त्या गोष्टी आज मला करायच्यात. म्हणजे माझ्यावर माझा छोटा भाऊसुद्धा आहे. मला एवढं जमत नाही त्यातलं, मला जमेल तेवढी मी हेल्प त्याला करणारच, परंतु तो बाकीची कामे करेल. तर तेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की शेतीची आता सध्याची कामं आहेत जी छोटी मोठी, ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला आणि माझ्या प्रवासाला सुरुवात करण्याच्या अगोदर मला एक सांगू इच्छितो की जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, आपल्या सियुनिक फॅमिलीमध्ये जर नवीन असाल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मी बऱ्याच गोष्टी, या गावाकडच्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या या चॅनलतर्फे घेऊन येतो आहे. मला माहितीच, म्हणजे जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना माहिती नसेल, परंतु जे ओल्ड आहेत त्यांना माहिती की माझ्या गावाचं नाव वालूत आहे, तालुका जावली, जिल्हा सातारा. आणि लॉकडाऊनमुळे मी सध्या गावी आहे आणि आपली एक नवीन सिरीज चालू आहे गावाकडच्या गोष्टी. यामध्ये मी सर्व गावाकडच्या गोष्टी दाखवत आहे. तर तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडत असतील किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा आणि असा सपोर्ट दाखवत राहा. आता दांगड्यामध्ये आलो. तुम्ही लास्ट टाइम जो आमच्या अंडाराची पार्टी होती इथेच झाली होती. तर कुणी बघितलं नसेल व्हिडिओ तर नक्की जाऊन बघा. तर इथे झाली होती दांगड्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता की याला दांगड्या बोलतात, की एकदम डोंगराच्या एकदम जवळच आहे. आणि पाठीमागे बघा पूर्ण आल्याची शेती आहे. या भागामध्ये ना बऱ्याच शेतामध्ये आलंच लावले. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला आलंच बघायला भेटेल. तर तेच मी जे काम करायला होते, म्हणजे आलेला पाणी घालायचं ॲक्च्युली. पाईप वगैरे थोडे आमचे विस्कटलेत, ते नीट करायचे. विस्कटले इन द सेन्स काढून ठेवले होते, ते पुन्हा जॉईन करून मग आलेला पाणी घालायचं. जर पाऊस पडला, आज पावसाचं वातावरण तर झालं आहे, पण जर पाऊस पडला तर मात्र पाणी नाही घालणार आम्ही, पण पाईप जॉईन करून ठेवणार. जर पाऊस नाही आला तर मग मे बी मोटर वगैरे चालू करून त्याला पाणी दिलं जाईल. तर हेच एक काम आहे. अजून बघूयात काय काय आहे शेतामध्ये आज कामं. सध्या तरी तेच काम आहे. इकडे पाठीमागे पण बघा, इकडे आलंच लावलं आहे. आणि त्यांनी कुंपण जे लावलं आहे साड्यांचं, ते तुम्हाला मी एकदा मागच्या व्हिडिओमध्ये पण एकदा सांगितलं होतं की कुंपण वगैरे कसा यूज करतात वगैरे. पहिले ते कसं बाबळीच्या काट्या किंवा त्या नॉर्मल बोरीच्या काट्या वगैरे असतील त्या काट्या यूज केल्या जायच्या, वापरल्या जायच्या. परंतु सध्याला ते फक्त साड्यांचा वापर करत आहेत. मित्रांनो, वातावरण बघताय तुम्ही, पावसाचं वातावरण झालं आहे. आणि तो आमचा समोरचा जो डोंगर आहे, तो राजपुरीचा डोंगर, तिथे दिसतं तुम्हाला काळा ढग एकदम आलेत. आणि मे बी आज पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. खरं तर पाऊस आम्हाला 2-3 दिवसापासून हुलकवणीत देतो आहे, परंतु बघूयात आज पाऊस पडला किंवा नाही. तर पण वातावरण बघा ना, सकाळचे 9:30 वाजलेत, असं चुकून पण वाटणार नाही तुम्हाला हे बघितल्यानंतर. मज बघा कशी बघते आपल्याकडे, काळी काळी बसून. तिचे शिंगे बघा ना, कसली खतरनाक शिंगे आहेत, एकदम जबरदस्त. मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. बघा बघा बघा, या म्हशीचे शिंगे बघा, एकदम वेगळेच आहेत. रेग्युलर म्हशीसारखे दिसत नाहीत. म्हणजे मोस्टली तरी म्हशींचे शिंगे वरती असतात, पण हिचे खाली येतं. हे कोणत्या जातीचे म्हस आहे काय माहिती, भारी एकदम. हा पाठीमागचा जो डोंगर बघता तो आमचा सह्याद्रीचा डोंगर, राजपुरीचा डोंगर. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. जेव्हा स्टार्टचे व्हिडिओ आपले आले त्यावेळी आम्ही बऱ्याच वेळा त्या डोंगरामध्ये गेलो होतो. बरेच ठिकाणं आहेत तिथे फिरण्यासाठी, बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारख्या. आमचे राजपुरीचे केव्ज आहेत, किंवा आपला पिपळाचं पान आहे, किंवा आपला आडवा मारुती, आपला वैराटगड पण आहे इकडे. वैराटगडला अजून जायला कधी भेटलं सांगता येत नाही. बघा, तो एक प्लॅन होईलच. सध्या तरी आता शेतीतला प्लॅन करूयात. हे बघा, ही पाठीमागे दिसते ती आमची शेती, म्हणजे माझ्या कझनची शेती ॲक्च्युली, आल्याची.
ते लास्ट टाइम आपण बघा तो समोरचं झाड दिसतं ना, तिथे आपली अंडाराची पार्टी झाली होती. आणि ही 2 वावर आहेत टोटल आल्याची. तर तो पाईप दिसतो ना, तो आपल्या समोरून ओके एवढा मोठा पाईप आहे, तो आपल्या मध्ये टाकायचा आहे. इकडे दोघेच आपले आता होता आणि आता मी मध्ये उभा राहणार आहे. येस चला. मित्रांनो आपल्याला हे जे छोटे पाईप दिसतात ना काळे, हे मोठ्या पाईपला लावायचे आणि त्या साईडला मोटर आहे. जो मोठा पाईप होता तो आम्ही जो एका साईडला होता तो मध्ये आणला आहे आणि आता जे छोटे छोटे पाईप आहेत आपले ब्लॅक कलरचे त्याला जॉईन करणार आहे आणि त्यानंतर मोटर चालू करून मग मे बी चालू करेन किंवा पाऊस पडला तर नाही चालू करणार. तुम्ही जे बघताय ते आल्याची शेती, थोडक्यात माहिती सांगतो आल्याच्या शेतीबद्दल. तर हे आलं याला जवळजवळ 1 वर्ष लागेल आणि आता त्यांनी मला वाटते 6 महिने झालेत लावून, अजून 6 महिने लागतील ते आलं जे जमिनीखाली येतं ते ग्रो व्हायला, थोडंसं मोठं व्हायला. सध्या तरी अजून 6 महिने तरी त्याला मेहनत घ्यावी लागेल. काळी पाईप आहे ना, त्याला एकेका फुटवर असे तुम्हाला 2-2 होल दिसतील ज्यातून पाणीचा सप्लाय होईल. ठिबक त्याला थोडक्यात ठिबक सिंचनच म्हणावं लागेल. बघा अजून एका फुटावर पण बघूयात कुठे बघा 1-1 फूट सोडून टूल केलेत त्यांनी. मोटर पण चालू केली आम्ही. तो पाठीमागे बघू शकतो की पाणी यायला सुरुवात झाली थोडी इथं पाणी यायला सुरुवात झाली. ठिबक थोडं या साईडला बघा. तर आमचं एक काम झालं आहे, जे आम्हाला पाईप जॉईन करून पाणी सोडायचं होतं. तर आता आम्ही मोटर वगैरे चालू केली, पाणी पण यायला सुरुवात झालं. हळूहळू पाणी आलेलं भेटतं आहे. हे पाणी आम्ही असंच ठेवणार आणि थोड्या वेळानंतर मला वाटते 2-3 तासानंतर पुन्हा एकदा येऊन मोटर बंद करणार, एकदा पुन्हा चेक करणार की आलेलं पूर्ण पाणी लागले की नाही आणि मग त्यानंतर मोटर बंद करणार. तर हे होतं आजचं माझं एक रुटीन. आजचं तरी एक काम तरी झालं आमचं, आलेलं पाणी घालून द्यायचं. आता पुढचं काम बघूयात की काय आहे. थोडं घरी जाईन जेवण वगैरे आणि त्यानंतर मग पुढचं काम आज मे बी करेन किंवा बघूयात की हाच शेवट आहे का माझ्या आजच्या दिवसाच्या शेतातला. अजून काही फिक्स नाही आहे, अजून काय म्हणतात त्याच्यावर डिपेंड आहे. तर मजा आली पण हे सर्व काम करताना एक वेगळा एक्सपिरियन्स होता. डेली तरी दररोज मी ऑफिसचंच काम करतो 5 दिवस वीकडेजमध्ये, पण विकेंडला थोडं शेतात आल्यानंतर हा एक वेगळा एक्सपिरियन्स घेतला आणि खूप धमाल आली. पाठी मागे हिरवळ बघा. ऑक्टोबर स्टार्ट झाला आणि ऑक्टोबरची हीट जाणवायला सुरुवात झाली. खूप गरम होतं आहे, म्हणजे नुसतं पावसाचं वातावरण पण गरमी एवढी वाढली, एवढी ऑक्टोबर हीट मला आता 4थ्या दिवशी जाणवायला लागली. आता पूर्ण महिना काढायचा गावी. मुंबईमध्ये तर काय लोकांची अवस्था असेल मी विचार पण करू शकत नाही, पण गावीच बघा खूप गरम होतं आहे.
बघा पाठीमागे मस्त आहेत. चला तर मित्रांनो इथे करूया व्हिडिओचा शेवट. दुपारचा वेळ खूप मस्त गेला, सकाळची वेळ खूप मस्त गेली रविवारची. दुपारची जवळजवळ 12 वाजलेत आणि आता जेवणाचा टायमिंग झाला आहे. इथून पुढे आम्ही घरी जाणार मस्त आहे की संडे नंतर आराम करेन. खूप तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल, तुम्ही खूप धमाल केली असेल, आम्ही पण खूप धमाल केली. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघताना खूप धमाल तुम्हाला आली असेल. व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, काळजी घ्या.